आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी शीतल कुमार गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। आजच्या या भागामध्ये आपण निसर्गचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग या विषयामध्ये नेचर ड्रॉइंगचाही समावेश असतो। त्याचाच एक भाग म्हणून आपण आज ऑब्जेक्ट ड्रॉइंगमधील नेचर ड्रॉइंग डांगर भोपळ्याची फोड याचे स्केच करणार आहोत आणि पोस्टर कलर या माध्यमामध्ये रंगकाम करणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, जर आपण नव्यानच हा व्हिडिओ पाहत असाल, हे चॅनल पाहत असाल, तर आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण स्टार्ट टू एंड का पाहावा, तर डांगराची फोड, त्याचं रेखाटन, रंगकाम याची सोपी आणि साधी पद्धत जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण पाहावा लागेल। चला तर मग सुरुवात करूया। रेखाटन करण्यासाठी मी HB ही पेन्सिल घेतली आहे आणि हा नॉर्वे ड्रॉइंग शीट आहे। समोर जे मी चित्र मांडलेलं आहे, समोर जी डांगराची फोड ठेवलेली आहे ती ज्या अँगल मध्ये आहे त्याच अँगल मध्ये आपल्याला रेखाटन करायचं आहे। एक अशी वक्ररेषा मी घेतली आहे या पद्धतीने। दुसरी वक्ररेषा ही तशीच घ्यायची आहे, पण काही ठिकाणी त्यातलं अंतर जे आहे ते सारखं ठेवायचं नाही। या अशा प्रकारे त्यानंतर ही एक अशी वक्ररेषा। विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक कच्चं रेखाटन आता काय करतोय, पक्क करतोय। इथे अशी त्याला थोडी जाडी द्यायची आहे। या वस्तूवर डाव्या बाजूने आपण प्रकाश योजना केलेली आहे, त्यामुळे त्याची जी पडसावली आहे, पडछाया आहे, ती अशी इकडे पडणार आहे उजव्या बाजूला, अपोजिट साइडला। या पद्धतीने हे आपलं रेखाटन पूर्ण झालेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो, हे चित्र रंगवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण आता पाहू। हे पोस्टर कलर आहेत, पांढरा म्हणजेच व्हाईट, लिंबू पिवळा लेमन येलो, हळदी पिवळा क्रोम येलो, खाकी पिवळा येलो ऑकर, नारंगी ऑरेंज, लाल रेड, विटकरी ब्राऊन, गर्द निळा पर्शियन ब्ल्यू, हिरवा ग्रीन, काळा ब्लॅक। या प्रकारचा एक ब्रश लागेल आणि या प्रकारचा एक छोटा ब्रश लागेल। पाणी, ही डिश आणि सुती कापड। चला तर मग सुरुवात करूया। लिंबू पिवळा, हळदी पिवळा, ऑरेंज आणि थोडा व्हाईट असे रंग आपण एकत्र केले आहेत आणि इथे देत आहोत। विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षेमधील दोन्ही परीक्षेमधील पहिलाच पेपर हा वस्तुचित्र आणि स्थिर चित्र हा असतो आणि त्यामध्ये मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित ज्या वस्तू मांडलेल्या असतात त्यापैकी निसर्गनिर्मित वस्तू म्हणून ही वस्तू बऱ्याच वेळा मांडली जाते। आपण जर याचा सराव ठेवला तर परीक्षेमध्ये आपण यामध्ये चांगले गुण मिळवू शकतो।
पहा आता हाच रंग काय केलाय, व्हाईट घेऊन थोडा काय केलाय, लाईट केलाय आणि या बाजूने देत आहे, कारण की या बाजूने त्या वस्तूवर प्रकाश पडलेला आहे. आता थोडा ब्राऊन कलर यामध्ये मी घेतोय, थोडा ऑरेंज आणि ब्राऊन, ही छटा डार्क केली आणि इथे येतोय, इथे सावली पडलेली आहे आणि हे दोन्ही रंग लगेच मिक्स करून घ्यायचे आहेत ओल्यातच. अशा आता हा जो लाईट कलर आहे तो आपल्याला थोडा या बाजूने असा फिरवायचा आहे आणि लगेचच तो मिक्स करून घ्यायचा आहे. ब्रश स्वच्छ पाण्यामध्ये धुवायचा आहे, थोडा कपड्याने कोरडा करून असा यावर अलगद फिरवायचा आहे. त्यानंतर हा येलो ऑकर म्हणजे खाकी पिवळा रंग, त्यामध्ये किंचितसा हिरवा रंग घेतलाय आणि तो आपण असा या होडीच्या कडेने, म्हणजे त्याचे ही साल आहे, देत आहोत. थोडा त्यामध्ये मी काय केलाय, निळा रंग वाढवलाय आणि तो डार्क केलाय आणि इकडे सावलीच्या बाजूने असा दिलाय. आता या बाजूने कडेने आपण हा रंग देतोय, हळदी पिवळा आणि थोडा ऑरेंज. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण पपईची फोड रंगवताल किंवा काढताल, सेम हीच पद्धत तिथे आपल्याला वापरायची आहे. ब्रश धुवा, कोरडा करा आणि असा मिक्स करून घ्या या पद्धतीने. थोडा लिंबू पिवळा घ्यायचा आहे, असं याच्या कडेने त्याला अशी आउटलाईन करायची आहे या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, यावरील जे डिटेलिंग आहे ते आपण केलं नाही तरी चालेल, म्हणजे त्यातील ज्या बिया वगैरे असतात त्या आपण दाखवल्या नाही तरी चालेल. ज्यावेळेस आपण स्थिर चित्र म्हणजे स्टील लाईफ वस्तुचित्र म्हणजे ऑब्जेक्ट ड्रॉइंग यावर काम करत असतो, त्यावेळेस त्यावर काही वस्तूंवर डिटेलिंग किंवा अचूकता, त्यातले बारकावे हे काही वस्तूवर आपण दाखवले नाही तरी चालेल. या पद्धतीने आता थोडं ब्राऊन घेऊया त्यात. या आधीच्या व्हिडिओमध्ये डिश आणि त्यामध्ये डांगराची फोड असा व्हिडिओ देखील आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. त्यापेक्षाही सोपी पद्धत आपण यामध्ये दाखवलेली आहे. पहा आता यामधला जो
बियांचा ओबडधोबड असा भाग असतो तो आपण दाखवतोय या पद्धतीने. तो पण जास्त प्रमाणात आपल्याला दाखवायचा नाही. यानंतर निळा रंग घेतलाय आणि थोडा लाल. याची जी पडछाया आहे ती काढायची आहे. पुढे हा रंग जो आहे तो पाण्याने असा मर्ज करायचा आहे. थोडा आता काळा घेतोय आणि ही जी पडछाया आहे तिच्या एकदम जवळचा जो भाग आहे तो गडद केलाय. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजचे हे प्रात्यक्षिक पूर्ण केलेले आहे. आजचा हा माझा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.